माय मराठी माय बोलीचं महाचॅनल. नमस्कार. मी आता आहे मराठवाड्यातल्या बीड जिल्ह्यातल्या परळी तालुक्यातल्या मोहा या छोट्याशा गावामध्ये. आता खरं तर तुम्हाला वाटत असेल की मी एका साधारण खेडेगावामध्ये असेल, 2-1 हजार लोक वस्तीचं असेल, 5-1 हजार लोक वस्तीचं आहे. पण हे सामान्यातलं असामान्य खेडं यासाठी आहे की ज्यांनी वंचितांचे, दलितांचे, ऊस कामगाराचे शेकडो हजारो मुलं शिक्षणाच्या माध्यमातून तयार केले, त्यांच्यामध्ये शैक्षणिक जागृती निर्माण केली इथे एक संस्था स्थापन करून, आणि ज्यांनी या बीड जिल्ह्याचंच नव्हे तर महाराष्ट्राचं नेतृत्व डाव्या चळवळीचं केलं असे कॉम्रेड गंगाधरप्पा बुरांडे यांचं हे गाव. आणि आज इथं येण्याचं औचित्य असं आहे की आज कॉम्रेड आप्पांच्या स्मारकाचं, पुतळ्याचं अनावरण भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे राष्ट्रीय महासचिव सीतारामजी येचुरी यांच्या शुभ हस्ते हे लोकार्पण झालं. त्यानंतर एक सभा झाली मोठी. आप्पांचे अनुयायी हजारोंच्या संख्येनं स्वयंस्फूर्तपणे या सभेला आल्याचे आम्ही पाहिलं. आणि हे स्मारक नेमकं म्हणजे लोकवर्गणीतून लोकांनी, त्यांच्या अनुयायांनी, त्यांच्या चाहत्यांनी, त्यांनी घडवलेल्या विद्यार्थ्यांनी हे बनवलेलं आहे. आणि आपल्याला महाराष्ट्राला माय मराठीच्या माध्यमातून त्याची माहिती व्हावी यासाठी आप्पाचे चिरंजीव कॉम्रेड अजयजी बुरांडे हे आपल्यासोबत आहेत. सर, आपलं स्वागत आहे. धन्यवाद. हे आपण काय सांगाल आता, काय आपल्याला विचारा, हा प्रश्न काय विचारायचं मला कळत नाही. हे म्हणजे काय आपण फील करताय असं? मी पहिल्यांदा एका गोष्टीचं स्पष्टीकरण देतो. केवळ आप्पांचा बायोलॉजिकल मुलगा किंवा चिरंजीव म्हणून नाही, तर त्यांच्या ज्या उद्दिष्टानं, ज्या ध्येयानं, ज्या हेतूनं आणि ज्या धोरण, भूमिका आणि आयडिओलॉजी घेऊन ज्यांनी आपलं आयुष्य जगलं, त्या आयुष्याचा, त्या विचाराचा एक पाईक म्हणून, एक कार्यकर्ता म्हणून सुद्धा मी या सगळ्या गोष्टीकडे बघतोय. आणि मुळात तुम्ही जेच आता सांगितलं की जे कोणी रंजले गांजलेले आहेत, जे कोणी शोषित वंचित आहेत, जे समाजाचे पिछले दबलेले आहेत आणि शैक्षणिक दृष्ट्या, सामाजिक दृष्ट्या, राजकीय दृष्ट्या ज्यांना संधी मिळालेली नाही आहे, अशा सगळ्या लोकांना या संधीचा प्रवाह व समानता मिळावी या हेतूनं ही संस्था त्यांनी स्थापन केलेली आहे. आणि मुळात ही जी प्रेरणा आहे या स्मारकाची आणि पुतळ्याची, ही मुळातच केवळ आता ज्या लढाई आणि मुक्ती संग्रामातून आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, मुक्ती संग्राम मिळाला, त्या मुक्ती संग्रामाचे 75 वर्ष साजरी करता असताना जी राजकीय आणि सामाजिक परिस्थिती आज निर्माण झालेली आहे, हे प्रेरणा स्त्रोत राहील हे स्मारक, की ज्या हेतूनं आमचे हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सगळेजण लढले आणि भारताला स्वातंत्र्य मिळवून दिलं, ते स्वातंत्र्य अबाधित राहावं. स्वातंत्र्य उत्तर भारतानंतर जी राज्यघटनेमुळे आज आम्ही सर्व गुण्यागोविंदानं जगतोय, ती राज्यघटना आणि ती लोकशाहीचं मूल्य जपावं यासाठीच्या लढ्यासाठी हे स्मारक प्रेरणादायी ठरेल या हेतूनं आम्ही हा सगळा खटाटोप आणि उठाठेव करतोय. हा याच्या मागचा मुख्य हेतू आहे. सर, आम्ही आता पाहिलं एका ग्रामीण भागातल्या शाळेमध्ये आज ही स्ट्रेंथ तुमची 2000च्या जवळपास आहे आणि इतकी शिस्त विद्यार्थ्यांमध्ये पाहिली. आपणच सांगितलं की जवळपास 350-400 विद्यार्थी निवासी आहेत गोरगरिबांची, इथं म्हणजे इथंच राहतात, इथंच शिकतात. आप्पांच्या नंतर तुम्ही हे जे चालवताय सर, म्हणजे सगळं अचंबित व्हायला होतं. हे कसं काय शक्य होतंय तुम्हाला? मुळात आमचं ट्रस्ट हे कौटुंबिक ट्रस्ट नाही आहे, हे खऱ्या अर्थानं असणारं ट्रस्ट आहे. अगदी अगदी. म्हणजे ज्याला आपण असं म्हणतो की 12 गावचे वेगवेगळ्या ह्याच्यातले आमचे सगळे ट्रस्टी आहेत आणि खऱ्या अर्थानं सेवा धर्म म्हणून किंवा हे शिक्षण संस्था एक सामाजिक दायित्व आणि सामाजिक जबाबदारी म्हणून चालवणारं ट्रस्ट आहे. हे कुठलंही धंदेवाईक किंवा कुठल्या तरी हेतून स्थापन झालेलं नाही आहे. या जबाबदारीच्या जाणीवेमधून करिक्युलम, अभ्यासक्रम शिकवणाऱ्या तर सर्व शाळा शिकवतात, त्याच्याबद्दल दुमतच नाहीये. पण ही शाळा मुळातच ज्या 1960 मध्ये स्थापन झाली, संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यानंतर या मराठवाडा मुक्ती, हैदराबाद मुक्ती, गोवा मुक्ती आणि इंग्रजांच्या विरोधातल्या लढ्यानंतर जे काही या संस्था चालकांच्या, संस्थापकांच्या लक्षात आलं, ते कॉम्रेड आप्पा असतील, कॉम्रेड एकनाथ अण्णा असतील, कॉम्रेड बापूसाहेब देशमुख असतील, कॉम्रेड नारायण सेफ असतील, सोमनाथ आप्पा महाजन असतील, या सगळ्यांच्या जे काही लक्षात आलं
की खऱ्या अर्थानं जर सामाजिक बदल करायचा असेल तर शिक्षण हे एक महत्वाचं साधन आहे आणि या समाजाला जर उन्नती करायची असेल तर शिक्षणाशिवाय पर्याय नाही. या जबाबदारीच्या जाणीवेतून लावलेलं हे झाड, लावलेलं हे रोपटं आणि हे सुद्धा त्याच जबाबदारीच्या जाणीवेतून आम्ही पुढे नेतोय. हीच आमचं काम आहे आणि ते आमचं काम, आमची जबाबदारी आम्ही समजतो. या जबाबदारीच्या जाणीवेतून हे सगळं आम्ही चालवतोय. तर तुमची शाळा पाहिली, विद्यार्थ्यांची शिक्षकांची शिस्त पाहिली, सोबतच तुमचं जे कन्स्ट्रक्शन आहे इमारती, त्यात सुद्धा एक सर आम्हाला वेगळेपण जाणवत होतं. आणि मला वाटतं ते त्याचे आर्किटेक्ट बोराजी आपण सांगितल्याप्रमाणे इथं आहेत. बोराजी, आपको मराठी आते हैं? हिंदी? मराठी. बोराजी, हे जे तुम्ही उभं केलंय सगळं, ही सगळी तुमचीच कल्पना आहे की सर्वांशी चर्चा करून तुमच्या मनात कसे बसले आप्पा? म्हणजे वेगळे पण तर आहे, नक्कीच आहे. मूळ संकल्पना सरांची अशी होती की आप्पांचा जीवनपट आपल्याला याच्यामध्ये उतरवता आला पाहिजे. जो काही इथं येईल त्यांना आप्पाचं जे त्यांनी केलेलं कार्य आहे ते प्रेरणा स्रोत राहावं, हे उद्देश ठेवून डिझाईन करायचं, हे मूळ संकल्पना होती. ते धरूनच आपण याचं प्लॅनिंग आणि डिझाईन केलं. आता हा पुतळा कोणत्या धातूपासून बनवलेला आहे? म्हणजे 5 धातू आहे त्याच्यात. हा पंचधातूचा पुतळा, कॅमेरामन समोर येऊन दाखवा. किती सुंदर आणि किती आकर्षक आहे बघा. ब्रॉन्झ आणि इतर धातूंपासून. आणि हा जीवनपट आप्पांनी, म्हणजे आप्पांनी मराठवाडा मुक्ती स्वातंत्र्य लढ्यामध्ये सक्रिय सहभाग घेतला. नव्हे, हजारो जण तयार केले लढण्यासाठी एक जुलमी राजसत्तेच्या विरोधात. त्याचे काही प्रसंग आपण पाहूया. बोराजी, आम्हाला सांगा बरं काय काय इकडे. कॅमेरामन पुढे, इथं सावली आहे. सांगा सांगा. तर हे जे दिसतंय, एक गाव एक पानवटा, बघा ही संकल्पना आप्पांची. त्या आप्पांनी रशिया दौरा केला होता. रशिया, हे तुम्हाला दिसतंय इथं. वरती आहे संयुक्त मराठवाड्याचाच नव्हे तर महाराष्ट्राचा लढा त्यांनी लढला. किंबहुना पोर्तुगीज आणि डचांच्या विरोधामध्ये तोही लढा लढला. त्याची हे सचित्र झलक आहे. मराठवाडा मुक्ती संग्रामाचं हे खाली दिसत असेल तुम्हाला. त्याच्या बाजूला तेच आहे. आणि वर आप्पा ज्यावेळेस खासदार होते बीडचे, नवे तो महाराष्ट्राचंच नेतृत्व डाव्या चळवळीचे करायचे, त्याचा हा त्या प्रसंग आहे. आणि महाराष्ट्र शिक्षण संस्था मोहेचा तो लोगो जो आहे, त्याच्यात तुम्हाला विळा, हातोडा आणि मशाल आणि भारताचं चिन्ह दिसत. आणि वर शेतकऱ्यांचं ते कोणते म्हणायचं त्याला, राष्ट्रीय एकात्मतेचा आणि वैज्ञानिक दृष्टिकोनाचा, म्हणजे विज्ञान आणि शिक्षण याची सांगड घालण्याचा प्रयत्न. किती सुंदर लोगो आहे बघा. आणि आप्पांनी तुमच्यासाठी तुरुंगवास भोगला, त्याचंही तुम्हाला समोर दिसत असेल. आणि हे शैक्षणिक लढा जो उभा केला, सर्वसामान्यांची मुलं शिकली पाहिजेत, मोठमोठ्या पदावर गेली पाहिजे, ते अत्यंत सुंदर आणि मोहक असं हे स्मारक आहे. अत्यंत देखणं बनलेलं आहे. अजयजी, मला समोर एक रिकामी इमारत दिसते. यस, ते काय आहे सांगाल का? नक्कीच. ही जी इमारत आहे, ही इमारत या ठिकाणी, या इमारतीमध्ये आप्पांचे सहकारीच राहिलेले कॉम्रेड बापूसाहेब देशमुख म्हणून, होय, त्यांच्या नावाचं आम्ही एक वाचनालय चालवतोय. ते वाचनालय आम्ही अद्यावत पद्धतीनं 21व्या शतकामधल्या ई लर्निंग सारखं सुद्धा आमचं नियोजित आहे. अद्यावत वाचनालय आम्ही करतोय. आप्पांचं जीवन आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं जीवन कृषीवर आणि किसान सभेच्या स्थापनेचं सुद्धा महत्वाचं योगदान या मोहा गावाचं राहिलेलं आहे. आणि म्हणून इथल्या शेतकऱ्यांना आता जे नवे नवे आव्हान येत आहेत, क्षेत्र कमी होत आहे, दुष्काळ भाग पडतोय, अशाही परिस्थितीमध्ये इस्रायल सारखा देश आज तिथली शेतीचे उत्पादन वाढवतोय. त्या तंत्रज्ञान आज आपण घेऊन या ठिकाणच्या परिसरातल्या तरुणांना, ज्यांना नोकरीची संधी नाहीये, ज्यांना रोजगाराची संधी नाहीये, ज्यांच्याकडे काही शेती आहे, अल्प पडणारा पाऊस असेल किंवा असणारी शेती असेल, त्याच्यावरती तंत्रज्ञानाच्या साह्यानं त्या शेतीमधून उपजीविका कशी भागवता येईल, अशा प्रकारचं शिक्षण किंवा प्रशिक्षण आणि त्याच्या प्रकारची माहिती देण्याचं सुद्धा नियोजन या सर्व गाववाल्यांच्या सोबतीनं महाराष्ट्र शिक्षण संस्था, कॉम्रेड गंगाधरप्पा बुराणे प्रतिष्ठान हे सर्व करणार आहेत. अशा प्रकारचं नियोजन या इमारतीमध्ये आम्ही करतोय. बघा, म्हणजे किती कल्पकता. आणि हे बालाघाटच्या डोंगर दऱ्यामध्ये वसलेले छोटस गाव बीड जिल्ह्यामधलं आहे. तुम्ही बघाल सगळीकडे डोंगर दऱ्या तुम्हाला दिसत आहे. आणि इथं सुद्धा, किंवा इथं आप्पांनी एक बीज रोवलं शिक्षणाचं की शिकाल तरच टिकाल. आणि तीच संकल्पना त्यांचे चिरंजीव पुढे चालवत आहेत, सगळे ग्रामस्थ चालवत आहेत. हे तुमचे विचारांची ही
आणि वाचन संस्कृती, लेखन संस्कृती लोप पावत चाललेली आहे, ती पुन्हा जागी झाली पाहिजे. यासाठी अत्यंत कल्पक स्मारक आहे. आपण शक्य असल्यास बीड जिल्ह्यामध्ये परळी तालुक्यामध्ये मोहा नावाचं जे गाव आहे, आपणचं गाव, कर्मभूमी, जन्मभूमी, इथं नक्की या स्मारकाला भेट द्यावी, जे सर्वांसाठी एक आयडॉल ठरेल याबद्दल माझ्या तरी मनात शंका नाही. याच अपेक्षेसह मी आपला निरोप घेतो. जय जगत, लाल सलाम.